सुप्रभात मित्रांनो. आज मुंबईकरांना स्पेशल गुड मॉर्निंग, कारण आज बहुतेकशा गणपतींचं आगमन आहे आणि आपण करी रोडला उतरलो आहे. करी रोडवरून तुम्ही पाहाल खाली आपण जाऊ इथून. आणि आज जवळजवळ 40 ते 50 गणपतीचं आगमन आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यापैकी होईल तेवढं मी तुम्हाला दाखवेल माझ्या ब्लॉगमध्ये. काही सीन्स तुम्हाला दाखवेल मी कॅप्चर करून, ते तुम्ही बघा. आणि मुळात जगप्रसिद्ध असणारा सण आपला मुंबईकरांचा सण म्हणजेच गणपती उत्सव. त्याच गणपती उत्सवाची आज आपण भेट करणार आहोत, त्याची भटकंती करणार आहोत. आणि बघा किती धमाल असते, किती रश असतो मुंबईकरांच्या गणपती उत्सवामध्ये. कोकणात याहीपेक्षा जास्त मजा असते. आपण कोकणात पण जाणार आहोत. सो हा ब्लॉग कदाचित आगमनानंतरचाही पुढे असेल कोकणातला, तो तुम्ही कंप्लीट बघा आणि सांगा कसं आहे. ठीक आहे, चला.
यस, सकाळी निघालो तो घरातून, तुम्ही बघितलं आहे. आणि मुंबईकरांनी कसे आगमन करतात ते पण तुम्हाला मी दाखवलं आहे मागे व्हिडिओमध्ये कंप्लीट. आता संध्याकाळ झाली आहे, परतीची वेळ आली आहे, भटकंतीचा पूर्ण दिवस संपला आपला. आणि बघू ह्याच्यानंतरचा ब्लॉग पण असेल आपल्याकडे, तो असेल कोकणातली मजा, तो पण ब्लॉग कंप्लीट बघा. आणि म्हणजे ह्या आधीच्या व्हिडिओ पण मी कॅप्चर केल्या आहेत गणपतीबद्दलच्या, असं नाही आहे, पण ते फक्त कॉम्पिटिशन म्हणा किंवा गणपतीचं स्पेशल असं काहीतरी बघायचं आहे म्हणून शूट केलं होतं. सो आता व्लॉग म्हणून शूट केलं आहे पहिल्यांदा गणपतीसाठी. सो माझ्या आधीचे पण व्हिडिओ बघायचे असेल तुम्हाला कॉम्पिटिशनचे व्हिडिओ, सो थोडे जुने व्हिडिओ आहेत, मला वाटतं 17-18चे व्हिडिओ आहेत, तो एक व्हिडिओ बघून घ्या. त्याच्यानंतर हा पहिला व्लॉग असणार आहे माझा गणपतीसाठीचा. असं हळूहळू अजून मला वाटतं एक दर्शनाचा असेल व्हिडिओ, त्याच्यानंतर आपली कोकणातली मजा जे म्हणाल ती असेल. सो असे तिन्ही ब्लॉग बघा कंप्लीट आणि सांगा कसं वाटतं ब्लॉग बघताना किंवा अजून काय इम्प्रूव्ह करू. सपोर्ट ठेवा आणि बघा. चला बाय.